एवढं मोठं पूर इल्लो वयता बघा. पाणी कसं लेवलच दिसत. ह्या पाणी आहे ना पूर्ण जात आहे ना असा डायरेक्ट कुणकेश्वरला समुद्रात भेटता. देवगड तालुक्याचे ते प्रसाद खाऊ उभी असता. त्या झाडाकडे बसलेले असतात. तू गेलाच असणार. ह्या बघा आहे ना पाणी गेला. ह्या मारूचा सोडाच अनु हाय गरीब बसलो ना तरी मासू लागत. हा सगळा वाकला याचा अर्थ आहे ना पाणी गेला. मासू तो नसतो मोठो. तुमच्यासाठी काय पण देवा काळजी होते बघा. मट्याची बावडी स्टोरी नाही आहे त्याची होळी असता. डोब म्हणता मी का डोब तो चाय घ्या. मंडळी नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी मालवणी सुगरण या चॅनलवर. हे बघा आता मी एस टी निलय. तुमका म्हटलं होतं ना नदी जरा 2 किलोमीटर लांब आहे तर जरा एस टी निलय. परी आता नाही आहे माझ्याबरोबर. परी आजी आजोबांबरोबर जरा माझ्या बहिणीकडे गेला. तर मी पण थंय गेलो आहे. तर थंना लवकर निघालो आहे आणि म्हटलं जाऊया जरा नदीकडे जाऊया. तर बघा आता एस टी नेऊन उतरलोय. तर ह्यो व्हाळा नदीच्या बाजूक एकदम. ते व्हाळाची कंडिशन बघा. नदीचं पाणी बघा फूग मारलेला. ह्या व्हाळात पाणी वाहतं ॲक्च्युली पण आता एवढा पाणी हा फूग मारलेली आहे बघा. तर आता ते म्हणत होते एस टीतले. ती एस टी आमची पुढे जाता शिरवली महादेवाची वाडी म्हणून. तर तकडचे ते म्हणत होते या पुलावरून पाणी म्हणजे वरती इल्ला पुलावर. तर म्हणजे मी काल इल्लं असतंय तर पुलावर पाणी माका वाटतं पलीकडे जाऊक भेटला नसता माका. तर आता ह्यो बघा व्हाळ आहे. केवढं भरलो बघा. तुडुंब झाला. आता हाय मासे गरवल्यानंतर मासे नक्कीच भेटतील. शांत पाणी. तर जर मोठं पूर इलो ना मंडळी तर ह्या पाणी एवढं फूग मारताना होय ती घाटी आहे ना चढाव तकडे वरती पण म्हणजे 1 वर्ष एवढं पूर इल्लो मोठो ह्याच्या अगोदर. तर भरपूर पाणी होता म्हणजे ही झाडा सगळी वरपर्यंत तकडे डुबली होती. एवढं मोठं पूर इल्लो आपण कल्पनाच करू शकत नाही एवढा पाणी होता. म्हणजे आत्ता पण बाबा काल म्हणत होते नदीवर कशाक जातस म्हणून कारण पाणी भरपूर असता पूर येता. तर हे बघा आता हयपर्यंत इला पाणी. व्हाळ होयतो काय वरचो व्हाळ नाही. व्हाळ फक्त एवढंच आहे. एवढा ह्या झाड ना व्हायता व्हाय त्या झाडापासून असो ह्या साईडला असो व्हाळ गेलो. चला आता जास्त बोलत नाही. होय तर न वरना जाऊन जरा बघतंय काय कंडिशन आहे नदीची. हायनाच दिसता व्हायता का पाणी दिसतं हायनाच. बापरे. आता तुम्ही बघितला असाल ह्याच्यापूर्वी माझा व्हिडिओ. मे महिन्याचा एक व्हिडिओ मी नदीवर इल्ले तो टाकलो होतोय. मुलांका घेऊन इल्ले तो बघा. आता विचार करा तुम्ही. आता नशीब म्हणा एवढं जाऊक भेटता व्हायता बघा. पाणी कसं लेवलच दिसता बघा.
ही तर आमची वरची डगर आहे. म्हणजे नदीचा पात्र खाली किती आहे तुम्ही तर बघितलाच असाल मे महिन्यात. आता बोर्ड लावलेला आता बघा खय आता वरती डगरीवर. बाप रे अफाट अफाट. बापरे म्हणजे पाणी वाढला ना या क्षणी जर जोरात पाऊस असतो ना तर माका हय येऊची डेअरिंग करूकच नको. ह्या पाणी आहे ना पूर्ण जाता आहे ना असा. आता व्हाळाक फूग उगाच नाही मारली. ह्या एरियात ना अगदी लेफ्ट साईडला डाव्या साईडला गवळदो करतात. आता त्या त्या जागेवर जावसाठी पण ना लय झाडीतनं जावचा लागता. पण असं आता सगळा ओपन दिसता उघडा उघडा काहीच कळत नाही. पुन्हा काहीतरी पावसाचा सीझन गेल्यानंतर तुमका दाखवेन तर हे किती कातळा वगैरे आणि किती खोला जर तुम्ही बघितलंच नसाल तर. आणि आता गणपतीक आम्ही येणारच आहोत तर म्हणजे गणपती घेऊक जमला तर गणपतीचा पण तुमका दाखवेन. गणपतीच्या वेळेस जरा पाणी उतारता एवढा नसता. होयता झाड दिसता ना ह्यामध्ये त्याच्या त्या साईडने पाणी असता. म्हणजे आमका हे पायऱ्यो बिऱ्यो उतरूक मिळता. आणि आम्ही गणपती कधी कधी खाली ठेवूक पण भेटतात आणि कधी कधी वरती पण ठेवतात कारण पाणी असलं तर. पण एवढा नसता लेवल खाली असता. बघा केवढी नदी भरल्या लेवल झाल्या. तो रेव म्हणून आमची जी जागा वरती ती बघा ती आहे ना अशी सहज दिसता आज. नाहीतर उन्हाळ्या सीझनला कसा असा वाकून बघूचा लागतं म्हणजे दिसत नाही कारण पाणी खाली असतं ना कोणा दिसत नाही. आता कसं लेवल बघा लय वर आहे म्हणजे जवळजवळ ह्या 30 एक फूट आरामात असत. हो आरामात 30 एक फूट असत. बघू शकतास तुम्ही केवढी नदी भरली आहे बघा. आणि ही नदी जाऊन डायरेक्ट कुणकेश्वरला समुद्रात भेटता. म्हणजे लय गावात मध्ये देवगड तालुक्याचे. आमका कणकवली तालुका लागता. आमचं पहिलं देवगड तालुकाच होतो जुन्या जमान्यात. नंतर मग कणकवली तालुका झालो. बापरे हय तर मंडळी प्रसाद खाऊक उभी असता गणपतीक. आणि ती लेवल बघा ती गाठून झोत आतून म्हणजे डगरच्या आतमधून ती झोत दिसता. म्हणजे थंय डीपा खाली. हवे त्या झाडाकडे बसलेले असतात प्रसाद वाटूच्या अगोदर. हे कोणतरी आपले त्यांच्या बागे दिलेत ऊसबीस लावल्याने वाटतं. ह्या बघा ह्यानं पाणी गेलाच असणार. ह्या बघा ह्यानं पाणी गेला. ह्या बघा ह्या काय कवडं होतं वाटतं मी बघितलंच नाही. ह्या बघा दिसता ना तुमका. ह्या बघा पाणी आहे ना गेला. याचा अर्थ एवढ्या हाईटवर पाणी गेला तर पाणी होयता झाड तर डुबला असत नदीतला. होयता बोर्ड फाटला ना लावलेला तर उगाच नाही तर आरपार करून गेला. तर आता नशीब ते दांडो रवलो लोखंडाचो असणार तो त्यामुळे रवलो. म्हणजे एवढ्या लेवलला पाणी गेला. बापरे भयानक. म्हणजे नदीकडे एकट्या घेऊकच नको. बाबा बरोबर बोलतात ते भीतीपोटीन बोलतात. पण मी पण असं जून जुलैच्या असं आसपास असं हल्ली इलय नव्हतं बरीच वर्ष. तर म्हटलं चला तुमच्या प्रेक्षकांसाठी पण म्हटलं जाऊया जरा आणि कंडिशन काय ती दाखवूया. बघा काय भरली आहे ती. आम्ही तिकडे उडी मारताव ना आणि पलीकडे जाताव. आज तर माझी माका म्हणजे ते पुढे जाऊची डेअरिंग होत नाही. उडी मारूचा सोडाच. चला बघूया पुढे जरा बघूया कसा दिसतं आता. हे माका थोडी कल्पना हा म्हणजे एकदम माहीत नाही असं नाही. कारण बऱ्यापैकी माका कल्पना की खैना जाऊन नदी दिसतली ती. आणि पाऊस आता एवढं जोरात नाही. वरती किती पडता माहीत नाही. बघा इथपर्यंत पाणी मारल्यानं फूग मारल्यानं.
बापरे, आहे ना, जाऊन बघतोय. पाणी असत तर माका मागे जाऊचा लागतला आणि माका घराकडे जाऊचा. परीने येतली 2:30-3 वाजे, 3 नंतरच. बापरे, होय होय, रिटर्नच मारूचा लागतला. हे बघा, आहे ना अशी ना वाट आहे ॲक्च्युली, म्हणजे नदीचा पात्र तिकडे रावला. बापरे, खतरनाक जा. ह्या बघा, होय तर काय पाईप टाकले आणि हा काय कळत नाही, काय काय करत असतात. हे तर बघा, नदीचा पात्र पुढे आणि इकडे अशी कशी ओसाड थोडी जागा, अशी थोडीशी हा असा उजव्या हाताने थोडासा पात्र हा, पण एवढा नाही. ही अशी जागा अकडनं बाजून जाऊ. बघा केवढी भरली आहे ती. माणूस हाय गरीब बसलो ना तरी मासू लागत. म्हणजे जास्त पुरिलो तर ही जागा पण एक बघा, आहे ना पाणी गेला. ह्या बघा, ह्या सगळा वाकला. ह्या बघा, ह्या सगळा वाकला, याचा अर्थ आहे ना पाणी गेला. होय तर बघा, पुढची मोठी झाडा बघा कशी कचरो जाऊन थांबलो बघा, अडकलो बघा. बापरे, म्हणजे काल माहीत नाही काल गेलो का ह्यो पूर, पण त्याच्या अगोदर तर मी इलंय नाही, काल दुपारीच इलंय. मंडळी एक सांगूचा पण तुमका, एक ॲक्च्युली कालचो व्हिडिओ जो हा माझा होता मुंबईवरून इल्यापासूनचो. इल्यानंतर माका तरव काढूक पण भेटलो आणि लावणी लावूक पण भेटली, परीक दाखवूक मिळाला. परंतु एक जरा शूटिंग अशी झाली नाही की डिलीट झालो परमनंट व्हिडिओ, काय कळला नाही. तर परीन केला नव्हतो. तर मी भात लावताना जो एक वाफा आम्ही भात लावणी लावत होतो, तर ती जरा शूटिंग काय झाली नाही की व्हिडिओ डिलीट झालो परमनंट. त्याच्यामुळे तुमका तर दाखवूक भेटला नाही किंवा भेटला नाही. तर म्हणून मी आज बघतोय, आज पण दुपारनंतर लावणी लावतलत, आज पुन्हा जातलंय. तर आता ह्यो एक नदीकडचं म्हटलं, नदीत जाऊन यावं पहिला. आता ह्याच्या ह्यो किती होता व्हिडिओ मोठं माहीत नाही, जमल्यास ह्याच्याबरोबरच टाकेन मी. थोडीशी लावणी लावणार आज पण, नाहीतर मग ह्यो दुसऱ्या लावणीचो पण मग व्हिडिओ बहुतेक मी अपलोड करेन. होता झाड असताला मध्ये बघा, वर येता खाली जाता. मासो तो नसतो मोठो, सगळी झाडा डुबली आहेत ना, ती मधली झाडा. ह्या पात्र सोडून वाहता ना नदी, नदीचा पात्र एवढा नाही जा. चला आता, जास्त वरती पाऊस पडत असत तर पाणी वाढला तरी कळता, असा इला तर मग काय आपण खायना कल्टीच मारू गोई. चला मंडळी, निघते आता मी, आहे ना. आता जो दाखवलं ना व्हाळ येता तो, हाय व्हाळ येता तो, ह्या तोंड डाव येता झाडांच्या त्या साईडला. तर त्या व्हाळात पण मासे पकडू घरी टाकून बसतात. आणि त्याच्यानंतर व्हायच्या वरती जरा दिसता ना वरचो एरिया, थंय एक व्हाळ येता, मटियेचो व्हाळ म्हणून. तर आमची एक बावडी आहे, पहिली जुन्या जमान्यात त्या बावडीक पाणी भरूक जायचे माणसं लय लांब. नंतर मग जवळ बावडे झालो. त्या मट्टीच्या बावडीक जावचा पण माका इच्छा होत होती मगाशी, पण त्या जरा मागे आहे रोड, मागे जाऊन पुन्हा चालायचा लागतला. तर बघतोय चान्स भेटता काय. तर तकडे एक तो व्हाळ येता तकडना, तो पण अफाट भरलेलो असता, थंय पण मासे पकडतात घरी लावून. 2 व्हाळ आहेत ना, मळ्याचो आणि वजराचो व्हाळ, ते तुमका दाखवलंय मी. ते तिकडनं दुसऱ्या वाडीवरनं जाऊन नदीक भेटतात. आणि हे आमचे डोंगरात नाही इलेले, आमच्या वाडीतले असे हे व्हाळ 2 हे असे हाय येऊन नदीक भेटतात. ह्यो एक आणि वरती आता एक मटियेचो म्हणून हा तो एक. चला तर मग पाऊस पण जोरातच गेलो, आता निघतंय आता. आता नदीवर गणपतीकच भेटूया डायरेक्ट. नदीकडनं आता निघालोय, आता चालतच जाऊ गया.
आहे ना आम्ही गाडी टाकतो तुमका माहित हा. आता ही एक बाईक लावून कोणतरी गेलो बघते. आता मट्टीच्या बाईकडे जाईपर्यंत माका कोण भेटता काय, नाही तर जरा 2 गाडीवर चढूचे लागतल्यो. ही एक आता तुमका दिसत ती बघा, हे हायना बघा. हायना बघितलास ना, व्हाळ आणि नदी सगळा एकच झाला आहे बघा. आता वैतरनं पाणी गेला तर ह्या एकच झाला ना. ह्या असं सगळं ती व्हाळातून फूग मारलेली आहे म्हणून आहे खाली पाणी येईल आहे बघा. व्हाळाच्या वर जाऊन खाली वरती कोपऱ्यात त्या लेवल सगळी भरलेली आहे ना. मगाशी गेले मी. माहिती बघा, ही एक घाटी आहे ना, ती चढूची लागतली. अजून पुढची एक घाटी चढू, उतारल्यानंतर पुढची एक घाटी चढूची लागतली. चला बघूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. जो आम्ही गणपती विसर्जन करतो त्या स्पॉटला जाऊन इलंय मी. आणि आता हाय पुन्हा इलंय. खाली तर आम्ही रेग्युलर थंय जात असतो, जसा सीझनला येतो तसा गणपती वगैरे किंवा मे महिन्यात. किंवा मग अकडे जाऊन बघूया. आता अकडे पण माझी डेअरिंग थोडी आतापासूनच कॉन्फिडन्स लेवल माझं असतात, परंतु आता तुमच्यासाठी काय पण असं म्हणत मी आता अकडे घुसतोय. देवा काळजी. रोड तर चांगलं वाटतं बघा. हायच पाणी दिसाक लागला. आता व्हाळाचा फूग मारलेला की नदीचा माहीत नाही. हे व्हाळा मंडळी ॲक्च्युली. तर जाऊन तुमका पुढे दाखवतोय. क्रॉस करू तो भेटलो तर ठीक आहे, नाहीतर मग अखंडच मी परततोय. आणि आता घराकडे 2 वाजत दिलेत. आई बाबांनी परी पण येतला, तर लवकरच मग माका जाऊ खोया, कारण माझ्याकडे चावी आहे. मी घराकडे न जाता डायरेक्ट हकडे येईल ना. आत्तेक भेटल्याशिवाय रवत नाही. मी म्हणते ना, आत्तेच्या गावात जातं आयनलला, देवगड रोडला होतो. आमच्याकडून असं भोड मारून जावचा लागता. तर ॲक्च्युली तो गाव ना नदीच्या ह्या साईडला जर पलीकडे गेलास तर तो शॉर्टकट आहे. शॉर्टकट मीन्स त्याच्या अगोदर एक बाजारपेठ लागता, तिथून मग ती एस टी किंवा रिक्षा पकडून जाऊ शकतास. तर तो सरळ सरळ असं जर शॉर्टकट आहे, तो सरळ सरळ असं रोड असतो ना, तर एक 10-12 किलोमीटरचा रोड आहे. पण आमका भोड मारून जायचं लागतं तिकडनं, तरळ्यातला तरळे नांदगाव करून. तर अशी 20 मिनटं, तर असे 20 किलोमीटर तो गाव लागतं. मग वाढतोच किलोमीटर नाही. ह्या एक्झॅक्टली माका काय कळत नाही. रोड आहे ना बनवूचो फ्युचरमध्ये हा, तर त्या हिशोबाने काय रोड बनवून ठेवल्याने या सध्या तात्पुरता कच्चा रोड बनवल्याने काय माहीत नाही माका. की मी असं ऐकून पण होतं व्हाळात काहीतरी बांध घातल्याने तो मासे पकडूच्या हिशोबाने तो का माका नीटसा असा क्लिअर नाही आहे. तर बालपणची आठवण सांगूची म्हणजे हकडनं आम्ही शॉर्टकट जायचे. आणि नदीचा जा पात्रा वरती चोराचा बांध म्हणून, मी तुमका कधीतरी तो असं ऑड सीझनला दाखवेन कधी इलंय तर. थंय पांडवकालीन असे भरपूर काय काय गोष्टी आहेत. पांडव येऊन गेले होते त्या स्पॉटला, त्यांची आठवण म्हणून तिकडे एक चोराचा बांध म्हणून ना, तर त्या बांधाच्या खालून आम्ही ना पलीकडे आम्ही जायचो. म्हणजे उन्हाळ्या सीझनला, म्हणजे असं पावसाळ्या सीझनला नाही. तर नदी क्रॉस करून आम्ही असे जायचे. आणि मग तिकडे पलीकडे जाऊन थोडा 5 किलोमीटर चालायचा. आणि मग तिकडे कोळशी गाव लागलो की थंय रिक्षा किंवा काय एस टी पकडून, रिक्षा क्वचितच एस टीच्या टायमिंगला जाऊन मग ती एस टी पकडून आम्ही आत्तेच्या गावात जायचे. तर ह्या रोडची माका ती आठवण आहे का जुनी बस. ह्या रोडने आम्ही गेला असं तर त्या आत्तेच्या गावात जाताना, आणि इकडे आमचं बामनदेव म्हणून, तर त्या बामनदेवाकडे कधी कार्यक्रम असतात आणि चोराच्या बांधावर, तर ह्या रोडने त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि जुन्या काळात तुमका मगाशी म्हटलं होय ते बघा मट्टीची बावडी होय, त्या बावडीक पाणी भरून घ्यायचे. तर ही आता माका जवळ वाटली रोडपासून,
पण घराकडनं टोटल जर चालायचं म्हटलं तर लय लांब आहे, 2.5-3 किलोमीटरमध्ये आहे. तर एवढे लोक बघा जुन्या काळात चालत यायचे आणि पाणी भरायचे हय येऊन. म्हणजे आमच्या आईंनी पण भरल्या ना, पण लहान असताना इलेलाव ह्या आठवता म्हणूनच मी तुमका सांगतोय. आणि त्याच्यानंतर काळ जसं बदलत गेलो, बावडे जवळ बांधल्याने मग हकडे येऊचे सगळे बंद झाले. तर चला मी आता आहे ना घराकडे परततोय. आता जास्त रिस्क घेत नाही. या काय व्हाळाचा आमचा ह्या सगळ्या शेतातला पाणी जेवढे व्हाळीयो एकत्र येऊन व्हाळाकडे वाहता येऊ, त्या सगळं तो एक मोठं व्हाळ तयार होता आणि ह्यो हकडे येऊन नदीक भेटता. मग चला आता जास्त काही बोलत नाही आणि रिस्क काहीच घेत नाही. तसंच मी फिरते आता घराकडे. बऱ्याच वर्षांनी मटीचा बावडीचा आता पाणी नसताना तर मी पलीकडे गेलो असतं, जास्त नसता तर मटीच्या बावडीकडे जाऊन येलं असतं. आता कोण जायत नाही त्या बावडीकडे, तरी पण मी तुमच्यासाठी थोडी रिस्क घेतलंय. रिस्क काय अशी मोठी नाही आहे, म्हणजे मच्छर चावता तसा काय असं मोठा स्टोरी नाही आहे त्याची अशी काय वेगळी. फक्त काय आता जायत नाही एवढंच. तर म्हणून म्हटलं तुमच्यासाठी जरा गेलोय. अकडे पण आता कोण शेतीचे कोपरे करत नाही बघा, सगळे पडीगत. आणि होय तो सगळे व्हाळी ना, होय ती छोटी तिकडची व्हाळी, इकडून पण ह्याच्या खालून पाणी, असा सगळा जाऊन जाऊन ना होय तो व्हाळ तयार. तोंड मोठा होता त्या व्हाळाचा आणि नंतर मग तो नदीत जाऊन भेटता. चला तर मग आता मी रोडनेच जातोय. रोड जरा व्यवस्थित आहे, सुटसुटीत. नाही तर हकडनं एक रोड होतो वाडीतनं शॉर्टकट. हे बघा ह्यो एक व्हाळी म्हणा. हय अकडे एक वरचा सगळा पाणी येताना हे मोरी बांधलेली आहे. ह्या मोरीतलं पाणी पण थंय जातं. त्याचा सगळीकडून तकडनं पाणी येताना सगळीकडनं तर थंय जाऊन भेटतं. घातलेला बहुतेक ह्यो एक बांध दिसता. आता तकडे काय मी जायत नाही आता मुद्दामून. आणि हातनं वाट गेली आहे ना तर वरती आमची वाडीची होळी असता, होळी बांधतात. तर होळीच्या सीझनला पण आता इलं आहे ना मी पुढच्या वर्षी, तर तुमका दाखवेन. आणि तकडनं मग आमची वाडी लागता. अकडनं पण मी जाऊ शकतोय. तर मी म्हणत होते अकडनं बघूया तरव काढतात काय दिसत ना माका, आणि लावणी लावतात काय, म्हणून जर अकडनं जातोय. तकडे काय भेटलं नाही दाखवूक आणि माका पण असं काय खास. अकडनं सगळी आमची ही वाडी, अकडनं वाडी म्हणजे आमची तकडनंच चालू होता वाडी. पण घरा आमची वाडीची घरा आमची इकडून चालू होतात. हे बघा अकडे पण ह्यांनी कच्चा रोड करून ठेवल्याने. रस्त्याच्या आजूबाजूला कचरा टाकू नये आदेशावरून. आणि हे बघा ह्या तरळा आहे ना 4 किलोमीटर, 4 ते 5 किलोमीटर हा. बोर्डवर आता 4 लावलेले. हे बघा ह्या जर म्हटलं ना मी शेतातलं सगळं पाणी येऊन आहे सगळं एकत्र येतं. आणि आहे ना होय तो वरचो कोपरा आमचा, म्हणजे आमचं चौघातरी येतो असा म्हणाक गेलास तर. आमचे 4 हिस्से आहेत ना, ते चौघांच्या वाट्याक येतात. तो बघा आता झाड आहे ना, तो वापो डोब म्हणतो आम्ही का डोब. आणि त्याच्या पुढचं हे दुसऱ्यांचं, ते दोन्ही असेच पडलेले आता रान बघा ना. हे पान घनच पण असायचे आणि असतील आता पण. आम्ही जेव्हा लावणी लावायचे ना तर पान घनच यायचे. तकडे सगळं आता
हे कसे साफ केलेले नसतात ना, म्हणून पाणी आतून फूग मारता जास्त. तरी पण अकडे वाहता आवाज येता. बघूया या बघा काय काय येऊन अडकला आता. गाडीवर व्हिडिओ पण आहेत. तकडनं पण जाता तकडनं पण जाता. म्हणजे ह्यो कसा प्रॉपर आहे बांधकाम नाही ना, हे बांधलेलं असताना तर एका साईडने जसं ह्या पाणी जाऊन व्हाळ तयार होत किंवा व्हाळाक जाऊन भेटतात आणि मग नदीत. पण हकडे जरा बांधकाम नाही तर असं शेतात पाणी जातं आणि तिथे कोपरे का तसे करत पण नाही शेती. त्याच्यामुळे काय कोण लक्ष देत नाही. नाही तर हा बांध असतो ना असो मोठो, ते पाणी तकडे जाणारच नाही, सगळं अकडनंच गेला असता. चला आता बघूया मळ्यात. ती बघा काकी इलीचा. काल काकी बरोबर मी तरव काढलंय थोडंसं. आज ती मळ्यात दिसता. तिचा काय माहीत नाही, पण कोणतरी तरव काढता. आणि उकळ दाखवलं होतं ना कुशलची, तो कुशलपणा त्यांचीच लावणी लावची आहे. तर म्हटलं बघूया आता कधी लावतात. आता लावतात काय दुपारनंतर, बहुतेक दुपारनंतर लावतले. तर मी मग नंतर त्यांना भेटतोय. मग मी पण त्यांच्यावर लावणी लावू घेतलंय. हो चाय घ्या. बरं ना. अरे बापरे कधी आज लागला. मग काल बरं वाटलं. काल नाही मग माझं लक्ष नाही. बापरे लक्ष नाही माझं तुझ्याकडे. मग टाके पडणार होते माहिती. टाके पडणार होते, पडले नाही ना. पडले म्हणजे गेलात ना मी. अरे बापरे सांभाळ सांभाळ. आणि राजू आता हाय गेलो ना, बघितलं. चालायचं जरा गडबडीत आहे. आईने येतली ना आता. चावी माझ्याकडे. हो हर्षूची ते कार्य होता ना सासूचं, जरा थयच गेला. तर ते मी निघाले पाया पडल्याने निघाले. जरा कडे नदीवर जायचं आणि जरा लावणीचा पण बघूचा होता ना. तर काल जरा होतं यांच्यावर म्हटलं आज पण जरा मग परीची सुट्टी घेतली अजून एक दिवस. तर ते हत तकडे करून संपून येतले, रिक्षाने येतले ते. मी म्हटलं हर्षू नाही यायचा माझा. थंयच आता 2 दिवस राहत होता आणि जात मुंबईत. अच्छा नाही ना त्याची गडबड झालं. सासू वारली माहित नाही तुला. हा त्या गडबडीत आता. तर आज कार्य सांगते काय. चल मग. नाही नाही तो कशा आता मध्ये नाही. मध्ये आता ना डायरेक्ट गणपती. हा चला मंडळी हे बघा पुन्हा काल लावणी लावल्याने ना थयच येलंय. चला मग लवकरच पळतंय घराकडे. जर ह्यो एकच व्हिडिओ झालो जो आता मी तुमका दाखवतोय, तर तो व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ नदीच्या पात्रापासूनचो आता हायपर्यंतचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमच्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केल्यानं नसात तर सबस्क्राईब करा. केव्हा कोकण आपलोच असा. काळजी घ्यावा.